स्वागत आहे आपले अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये। आज मी करणार आहे काजू आभास बिस्किट आहे। त्यासाठी लागणारं साहित्य व कृती बघून घेऊया। पाणी 1 ग्लास, 1 मोठा कप मैदा, 2 चमचे मीठ, 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, तूप अर्धी वाटी आणि एक छोटे झाकण डबीचे आणि तळण्यासाठी तेल। हे तूप आपण गरम करून घेणार आहोत। आता आपण मैदा घेणार आहोत, त्यामध्ये तीळ घालायचे, नंतर जिरे व ओवा, त्यानंतर हे 2 चमचे मीठ मिक्स करायचे। आपल्याला चमच्याने मिक्स करायचे। तूप आपलं गरम करायला ठेवले आपण, तूप आपलं गरम करून घ्यायचे आपण चांगलं आणि ते यात मिक्स करायचं। आता ह्याला चांगले हलवून घ्यायचे। आपल्याला चपातीसारखा गोळा तयार करायचा। हे गरम असल्यामुळे मी चमच्याने हे करते। थोडंसं नॉर्मल झाले की आपण त्यात पाणी घालून चपातीसारखं मळून घेणार आहोत। आपलं पीठ आपल्याला आता पाणी घालायचं आहे। पाणी घालण्याआधी चेक करायचे आपली पिठाची मुठ्ठी व्हायला हवी झाली। त्यामुळे काय होतं, आपली बिस्किट खूप चांगली अशी खुसखुशीत होतात। आणि पाणी हातावर घेऊन थोडं थोडं टाकून घ्यायचे। आपल्याला एक अशा पद्धतीने करून घ्यायचे। छान असा ओव्या जिऱ्याचा वास येतोय। मी मळून घेते पीठ, चांगलं मळून झाले माझं। आता आपल्याला चपातीला लागतं ते अशा पद्धतीने आपलं पीठ झालं पाहिजे। आपण याला आता झाकण ठेवायचं याच्यावर। एक 10 मिनिटासाठी आपल्याला ह्याला ठेवून द्यायचे। आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत। छान भिजले पीठ आपलं। त्याचे आपण गोळा करून घेऊया। आपल्याला जे लाटून घ्यायचे, जाडसर चपाती लाटून घ्यायची आपल्याला। आता आपली चपाती लाटून झाली। अशा पद्धतीने जाड हवी येते आपल्याला, गोल झाली। आता आपण झाकणाला काढून बघूया। चार आपल्या अर्ध गोल अशा काढून घ्यायचे आपल्याला। अशा पद्धतीने आपल्याला बिस्किट काढायची छोटी। पूर्ण एक लाईन काढून झाल्यावर दुसऱ्या बाजूने आपण हे ठेवून असे पूर्ण करून घेणार आहोत। आपल्याला बिस्किट करून झालेत, छान झालेत। थोडे मी हार्ट शेपचे पण करून घेतलेत। आपले तेलही तापले, आता आपण त्यात टाकून घेऊया। आता जरी ते एकमेकाला चिटकले असतील तरी तेलात टाकलं ते वेगळे होतात। आपण याला छान सोनेरी रंग काढायचा आहे आणि नंतर तेलातनं काढून घ्यायचे। अशा प्रकारे छान आपली बिस्किट आता तयार व्हायला लागलेत। मोकळी झालेली बिस्किट आपली आपण आता सोनेरी रंग होईस्तोपर्यंत त्यांना तळून घेऊया। छान कलर आला आपल्या बिस्किटांना। आता ही बिस्किट आपण या झाऱ्यात काढून घेऊया, जेणेकरून अख्खं तेल आहे त्याचं ते निघून जाईल। आता मी जी हार्ट शेपची बिस्किटं केलेली आहेत ती आता मी तळून घेते। आपली ही बिस्किट आता झालीत, मी बाउलमध्ये काढून घेतलेत। छान झालीत आपली बिस्किट, एकदम खुसखुशीत आणि पटकन तुटली जातात ते आपल्या हाताने। खूप सुंदर झाले। हार्ट शेपचं पण आपण जी बिस्किट केलेली आहेत, आवाज येतोय त्यांचा, आणि ओव्याचा आणि जिराचा एक नंबर सुगंध हा खूप छान येतो, टेस्टला खूप छान आहेत। माझी ही काजू स्पेशल बिस्किट तुम्हाला आवडली असेल
तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.